I can execute on the hardware. So basically, these steps in the compilation process that we are looking at, they start with a character stream to token stream to parse tree to syntax tree. पार्स ट्री म्हणजे फक्त टोकनला पार्स करून जनरेट झालेले ट्री, त्यातून आपण सिंटॅक्टिकल रिऑर्गनायझेशन करतो त्या ट्रीचं, आणि आणखीन एक ट्रीचा डेटा स्ट्रक्चर मिळतो ज्याला आपण म्हणतो सिंटॅक्स ट्री, ॲब्स्ट्रॅक्ट सिंटॅक्स ट्री. हा वर्ड ॲब्स्ट्रॅक्टचा अर्थ काय आहे हा खूप वेळा आपल्याला यूज होणार आहे. ॲब्स्ट्रॅक्टचा अर्थ असा असतो की अननेसेसरी डिटेल्स अवॉइड करून एखाद्या गोष्टीचं रिप्रेझेंटेशन तयार करणं. मी जर तुम्हाला विचारलं की डिस्क्राईब एलिफंट, तुम्ही काय सांगाल? खूप जण वेगवेगळ्या प्रकारे डिस्क्राईब करू शकतात. त्याचे तुमचे यू कॅन डिस्क्राईब इट ॲज अ व्हेरी लार्ज ॲनिमल. यू कॅन से दॅट इट्स अ व्हेरी लार्ज ॲनिमल विथ 4 feet like pillars, okay, of more than 6 feet, a very hugely round shaped trunk, one single tail, a very big nostril, त्याची सोंड, okay, and 2 really large protruding out, बाहेर येणारे मोठे teeth, okay, and a very tall animal. So there are these all details. ह्याच्यातला हत्ती रिप्रेझेंट करायचा असेल मला प्रोग्राम मध्ये, तर 4 पाय, 1 नाक ज्याच्या काही प्रॉपर्टीज आहेत, 2 दात आणि 1 शेपटी आणि मोठी ट्रंक, या एवढ्याच गोष्टींनी मी ॲब्स्ट्रॅक्टली रिप्रेझेंट करू शकतो अख्ख्या हत्तीला. सो मला कुठल्या दृष्टीने हत्तीकडे बघायचं आहे त्या दृष्टीने मी त्याचं डिस्क्रिप्शन देऊ शकतो. जर मला फक्त हत्तीचं नाव काय आहे, त्याचा माहूत कोण आहे, या इन्फॉर्मेशन मध्ये इंटरेस्ट असेल तर माझं ॲब्स्ट्रॅक्ट रिप्रेझेंटेशन हत्तीचं काय असेल, त्याचं नाव आणि त्याच्या माहुताचं नाव. I won't be interested in understanding how big the animal is, what parts of body the animal has, what shape these parts are composed of. So abstract representation तुम्हाला एखाद्या गोष्टीला कुठल्या दृष्टीने पाहायचं आहे तेवढ्याच इम्पॉर्टंट कॅरेक्टरिस्टिक्सना घेऊन त्या गोष्टीकडे बघण्यासाठी एक मॉडेल तयार करून देतो. दॅट इज कॉल्ड ॲज ॲब्स्ट्रॅक्शन. अँड ॲब्स्ट्रॅक्शनमुळे अननेसेसरी डिटेल्स अवॉइड झाल्यामुळे एखादी गोष्ट आपल्याला क्लिअर होते, एखादी गोष्ट आपल्याला आपल्या पॉइंट ऑफ व्ह्यू नुसार क्लिअर होते. अँड दॅट इज व्हॉट इज रेफर्ड टू ॲज ॲब्स्ट्रॅक्ट. सो ॲब्स्ट्रॅक्ट सिंटॅक्स ट्री इन दिस कॉन्टेक्स्ट, या कॉन्टेक्स्ट मध्ये ॲब्स्ट्रॅक्ट सिंटॅक्स ट्रीचा अर्थ होतो की माझा पार्स ट्री पासून मी एक ट्री तयार करीन जे मला फॅसिलिटेट करेल इंटरमिजिएट कोड लिहिण्यासाठी. इंटरमिजिएट कोड म्हणजे दुसऱ्या लँग्वेज मध्ये माझ्या लँग्वेज मधला कोड ट्रान्सफर करण्यासाठी उपयोग करेल. मशीन इंडिपेंडंट कोड इम्प्रुव्हमेंट बद्दल आपण आधीच बोललो, टार्गेट कोड जनरेशन बद्दल आधीच बोललो, आणि फायनली मशीन स्पेसिफिक कोड इम्प्रुव्हमेंट या काय असतात त्याच्याबद्दल आपण बोललेलो नाही आहोत. जेव्हा माझ्याकडे टार्गेट कोड येतो, मी ऑलरेडी सांगितलं, तो असतो मशीन ग्रेडेबल इन्स्ट्रक्शन सेट मध्ये. पण आताचा जो कोड आहे त्याच्यातही काही इम्प्रुव्हमेंट होऊ शकतात, कारण काही हार्डवेअर काही स्पेसिफिक कम्प्युटेशन्स फास्ट करण्यासाठी मदत करतात. फॉर इन्स्टन्स, तुम्ही सगळ्यांकडे ज्यांच्याकडे मशीन्स आहेत ते जर गेम खेळत असतील कम्प्युटर गेम्स, तर त्याच लोकांनी GPU और ग्राफिकल प्रोसेसिंग युनिट हा शब्द ऐकला असेल. सम ऑफ यू माइट हॅव हर्ड अबाउट इट. तर ग्राफिकल प्रोसेसिंग युनिट जो असतो तो ग्राफिक्सला ऍक्सेलरेट करतो. ऍक्सेलरेट करतो म्हणजे फास्ट पद्धतीने रेंडर करतो, रिप्रेझेंट करतो. त्याच्यामुळे तुमचे जे गेम असतात ते खूप स्विफ्टली आणि चांगल्या पद्धतीने तुम्हाला स्क्रीनवर दिसतात, आणि त्यामुळे ते गेम खेळताना तुम्हाला रिअलिस्टिक फील येतो. राईट? यू माइट हॅव हर्ड और यू माइट हॅव यूज दिस की मला माझ्या मशीनमध्ये इतक्या MB असलेला GPU हवाय किंवा इतक्या जीबीचा GPU हवाय, तो एनव्हिडियाचा हवाय किंवा तो मला AMDचा हवाय, कुठल्या तरी या कंपनीचा GPU हवाय, पण तो हवाय, त्याचं सेपरेट कार्ड हवंय, किंवा तो माझ्या मशीन्सच्या प्रोसेसर सोबत असलेला GPU हवाय. तर हे जे GPU वगैरे असतात हे वेगळा त्यांचा स्वतःचा इन्स्ट्रक्शन सेट असतो जो कम्प्युटेशनला आणखीन फास्ट करण्यासाठी काम करतो. अँड दॅट्स द रिझन वाय यू यूज दिस GPU along with your processor. Now if the machine on which I want to run my code, I know that it has a GPU and I know that my program requires certain computation which can be done easily
or maybe efficiently, more efficiently using GPU. GPU चा वापर करून ते जास्त एफिशियंट पद्धतीने जास्त पटकन with respect to time ते एक्झिक्यूट करता येणार असेल तर आय विल ऑब्विसली मेक यूज ऑफ दोज इन्स्ट्रक्शन्स. मग त्या इन्स्ट्रक्शन्स मला जर वापरायच्या असतील तर जेनरिक जो कंपायलर आहे तो त्यासाठी एबल नसतो. तो काय करतो, तो दुसऱ्या एका टूलचा उपयोग करतो ज्याला लिंकर म्हणतात. तो लिंकरचा उपयोग करून ही जी लायब्ररी असेल जी या इन्स्ट्रक्शन सेटमधनं म्हणजे मूळ इन्स्ट्रक्शन सेटमधनं मशीनच्या इन्स्ट्रक्शन सेटमधनं नवीन इन्स्ट्रक्शन सेटमध्ये तुमचा कोड ट्रान्सलेट करून देईल सच दॅट तुम्ही जास्त चांगल्या पद्धतीने तो एक्झिक्यूट करू शकाल तुमच्या हार्डवेअरवर. दॅट इट डज. आणि त्याला म्हणतात मशीन स्पेसिफिक कोड इम्प्रूव्हमेंट्स. या प्रकारच्या ज्या इम्प्रूव्हमेंट्स असतात कोडमध्ये त्याला म्हणतात मशीन स्पेसिफिक कोड इम्प्रूव्हमेंट्स. अगेन दीज बोथ स्टेप्स आर ऑप्शनल. दीज बोथ स्टेप्स आर ऑप्शनल. सो फायनली तुम्हाला टार्गेट लँग्वेज मधला जो कोड आहे तो मॉडिफाईड फॉर्म मध्ये मिळतो ॲज अन आउटपुट. So you start from character stream, text stream, and you get ultimately the target language code. It could be an assembly code or it could be an executable code. It all depends on which hardware or which target configuration, hardware configuration you mean to run the code on. You mean to run the code on. Okay, so this is all about the explanation of what do you mean by the process of compilation, what are the steps in the compilation process in details. याच्यापेक्षा जास्त डिटेल मध्ये आपण जाऊ शकतो कारण कंपायलर कन्स्ट्रक्शन हा एक सब्जेक्ट आहे ऑल टुगेदर. इफ यू आर डुईंग कम्प्युटर इंजिनिअरिंग तो एक अख्खा सब्जेक्ट असतो. त्यामुळे आपण यापेक्षाही खूप डिटेलमध्ये याचा स्टडी करू शकतो. बट वी आर नॉट गोइंग टू डू दॅट. बट नाव वी नो when you hit Alt F9 and Control F9 what exactly internally happens. माझा जो आयडी मधला कोड असतो तो कोड कसा कसा टप्प्याटप्प्याने कन्वर्ट होत जातो इनटू अन एक्झिक्युटेबल फॉर्म दॅट वी लर्न टुडे. ओके, आय होप दी स्टेप्स आर अंडरस्टँडेबल टू यू. याचा स्क्रीनशॉट काढून घ्या या स्टेप्सचा. तुम्हाला काय तुमच्या आत्ताच्या शिक्षणाच्या दृष्टिकोनातून आवश्यक आहे. यू शुड नो हाऊ मेनी स्टेप्स आर देअर, हाऊ मेनी आर ऑप्शनल, what data structure you build, and what are the input for every step. So हे जे लाईन इथे दिलेत त्याचा अर्थ हा आहे कॅरेक्टर स्ट्रीम इनपुट, टोकन स्ट्रीम आउटपुट, टोकन स्ट्रीम इनपुट, पार्स ट्री आउटपुट, पार्स ट्री इनपुट, ॲब्स्ट्रॅक्ट सिंटॅक्स ट्री आउटपुट, ॲब्स्ट्रॅक्ट सिंटॅक्स ट्री इनपुट, मॉडिफाईड इंटरमिजिएट कोड आउटपुट. ओके, या पद्धतीने ही डायग्राम आहे. डायग्राम सोपी आहे. 2-3 वेळा प्रॅक्टिस केली की तुम्हाला ती लिहिता येईल. परीक्षेत काय जास्तीत जास्त प्रश्न येऊ शकतो, explain what are the steps in the compilation process. असा सिंपल प्रश्न येऊ शकतो. ही डायग्राम काढून you can explain that these are the 4 important steps, these are the 2 optional steps, this step has this input, this output, this step has this input, this output. Okay, finally you should say that there is a symbol table which is representing the intermediately generated data structures in the compilation process. राईट हँड साईडला हे जे 2 गोष्टी आहेत त्याच्याबद्दल मी बोललो नाही जास्त करून. इथे जर तुम्ही बघितलं तर इथे फ्रंट एंड लिहिलंय, बॅक एंड लिहिलंय. सो फ्रंट एंडची जी गोष्ट आहे जी आपण Alt F9 करतो जेव्हा होते तुमच्या आयडी मध्ये, टर्बो C3 आयडी तुम्ही वापरला असाल म्हणून मी Alt F9 बद्दल बोलतोय. Alt F9 मध्ये काय होतं, कोड कंपाईल होतो. ओके, तो कंपाईल होतो जे आपण म्हणतो ना ती ऍक्च्युली फक्त अर्धी स्टेप होते. लिंकिंग आणि लोडिंग होत नाही. म्हणजे माझा एक्झिक्युटेबल कोड हा कम्प्लिटली जनरेट होत नाही Alt F9 ने. जेव्हा मी कंट्रोल F9 करतो तेव्हा लिंकिंग लोडिंग होऊन प्रोग्राम एक्झिक्यूट होतो. ओके, लिंकिंग लोडिंग होऊन प्रोग्राम एक्झिक्यूट होतो. तर फ्रंट एंड लिहिलेला आहे, इथे तुमचा सिंटॅक्टिकल चेक पर्यंतचा पार्ट आहे, जेणेकरून इथे तुमच्या प्रोग्राम मध्ये जर काही सिंटॅक्टिकल एरर्स असतील तर त्या आयडेंटिफाय केल्या जातात आणि फ्रंट एंड थ्रू तुमच्या कंपायलरच्या फ्रंट एंड थ्रू त्या तुम्हाला दाखवल्या जातात. दे आर शोन टू यू so that you can correct those errors before the compilation completes its conversion into target code. Okay, so त्यामुळे याला फ्रंट एंड म्हणलेलं आहे आणि बॅक एंड खालच्या 2 गोष्टीला म्हणलंय कारण हे सगळं जे होतं हे हार्डवेअर मध्ये होतं. याचा संदर्भ जो प्रोग्रामर आयडीचा वापर करतोय त्या फ्रंट एंडशी नसतो म्हणून त्याला बॅक एंड म्हणलेलं आहे. नथिंग मोर दॅन दिस टू दीज 2 पर्टिक्युलर explanation or these 2 particular parts. Okay, so that is the compilation process for you आणि या पद्धतीने compilation